आणि तुमगेल परत निघदल्वे हा मिगेल तार निघदल्ले हा मिगेले वाईस कसले चेंज दल्ला म्हणलेक तसत्वे ते पैरी रामनवमी का मी देवस्थान गेल्ली ती हे शकेक पानक एद्र असले रे सोडच्या मन नेत्वे सम एक 4 लॉट पिल्ली त्यात जोटू ताकई पिल्ली आता पळे येती ह्या न मनेदल्ला मक्केक्ले का नाही अबा आमगेले गावंतू अर्ध जनाक दल्लमो आमगेले हे वट्ರಂತೂ पूरा जन कई थंडी खांकी पुरा जनल ताळ पोण होगिಲ್ಲ मिंचून हडका तितलेंचे हा वाजी चिके वगी बाहेर येऊन बसली धग्गू मला धग्गू बितर बश्शा दायना बा आणि हंग बश्शेदात म्हणलेक लिंतवे हंगई तितलेच बा थोडे वेळ एक 10 एकर म्हणताना हंगई घाव सुरदता बश्शा दायना अबा देवा हे दग्गा दिसू कशी काढची की म्हणून दिसता हा तुम्ही परा कसं केलं लाजी त्यांनी केक मका कमेंट संतिलसी येते ते आज आमगे ते उंडी म्हणारी असल तसल उंडी नाही बा आमगे सुरेखानं स्पेशल नमने उंडी केला कसं गोतस्वे टका बीन्स कॅरेट पियाऊ कोथंबरी पल्लो हा आणि वल्ली बटाणी तिने फ्रीजर अंत कितले स्टॉक कोण दवन घेतला त्या पुरा गालनो सोई गालनो भारी लायक उंडी केली बा नवे नमनेचे हा माझी फस्ट खाऊचे भारी रुची दलेले आमगेल सुरेखल पायंतू नेलरीना केदनाई उंडी खायनतील आमगेल महिना तो आजी 4 उंडी खाऊन चमकला त्यांची तिकेक भारी खुशी दल्ला ओडेक बहुमान दिल्यावरी करतस आमका बाईल मन तशी नवे बमडननी चढवण पटबोरन खान जेवण केलं रे त्यांची घोड खुशी नवे अम्मा माक उंडी नाक्कु गो हा उंडी खायना म्हण गोतच नव्हे तुका माक नाक्कु गो अम्मा तशी कसेलक म्हणते बाबा आजी तुगलांना उंडी खाल्ला गोतसवे बारी लायक दल्ला आणि वेर उंडी अशी करई म्हण सांगला गोतस तुगलांना तखावे पियाऊ कोथंबरी पल्लो पूरा गल्ला रे तू किष्ट म्हणू बटाणी वरे चढते गल्ला रे देवा एक चूर खाऊन पडे गुंडी खाऊन बॉक्स के टेंची घेऊन गेली गोतसवे तशकोर नाही रे देवा देवन दिलेल खाऊ करे एक पण खा रे अम्मा तू कशी दला करी त्या उंडी मला उंडीची माक नज्जु गो हाव खायना गो अम्मा मक्का ते गायर मायेन वग्गी ओमळा अन्नुकनी अमणिक अजी आपण के स्कूलाक एग्जाम नवे तू तक्का वग्गी आपण बस करई म्हण सांगला गो हाव वतस गो अम्मा बाबा भारी लायक दला रे एक पुणी उंडी खा रे नका हाव एग्जाम बरोन येतना आमगेल हॉटला वत्ता थंय कसने पुणी खावन येता हा मग वेळ दले हा वतस हाव एद्रा बागला तुकून वचना गो तश कसे लक्रे म्हणता एद्रा वट्टेना वस होळे मकई पाय दोरनु एग्जाम बरयता साव मक आशीर्वाद कर होळे मामून सांगून वस तशी वचू नका हा तू सांगल म्हूण हांव येद्रा वाटेन गेल्ले रे होळेम सोडतवे म्हाका खाण खावका तशी अशी म्हणून तिग लेक्चर दिता म्हाका दायना हांव माझी अन्नुकनी अमणी कप्पन हुरका गो दायना गो हांव वतस बाय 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 पळेल्वे आमगे बाप्पाल सोक्कू कशी धावन वत्तस पळे येती मागशी वाटेन येऊन येटा बागील काण धावलं कंच नमने चल्ल पळे पोट्टा खाऊच मला दायना आम्ही सानस्तना अशी प्रउंडी पणपळणी केले रे चटणी करची क्रमान आसिले तशी खातसिलीं ती अम्मा चटणी गो मला पुरो मी गेला मसूर करतसिली आता नरला मोल कितले गोतस की नरला रूकसवे आमगे रुकान तू फळ सोलतेत ना तुक चढतेची चटणी पुरा कोण घालतो गो आ तितलेची खा अयो देवा इतले नाही बमना गरावत्तल चल्ली थई वचून कसं करते की ह्या नमने केलं री मगीर तुका कसने म्हणत गो मक्क म्हणतात गो अम्मा देवा मी गेला अम्माल पुराण ऐकूच भितरी आमगेले उंडी खाऊन आम्ही घरातून बाहेर झूर न जातसिले त्या नमने आता चढुवांग पळे तम्मी त्या कई ते चांग कई अयो अयो गावार नतील पुरा ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಚಡ್ತೆ ದುಡ್ಡು ದಿಲ್ಲರಿ ಹೊಡ್ನ ಮನ್ ಸಂಗುನು ಅಮ್ಮಿ ಹಾನ್ ಕೊಂದಿತ್ತತಿ ನೆಲ ಚಡುವ ಸೊಕ್ಕು ಪಳೆ ಏತತ್ತ ಸುಮಾರು ಅರ್ಧ ಗಂಟೆ ನಂತರ ಹಾ ಸುನ್ ಮಾಯಿ ಇತ್ತಿಗೋ ಸುಮಾರು ದಿಸ್ ನಂತರ ಎತ್ತಸ ಕಂಗೆಲೆಲ್ತು हाव बहिणी घरा गेलेल गो मागिरी हंग पैरी रामनवमी दिवस तुक मिळेल मुगो कसं नाही विसरली की कशी
हो होई नवे जेवणाक आम्ही ओटू बसिलीन ती विसरून गेल गो. हे थंडी खांकींतच पडे कसं नाही माते वचन गो. हा बैस गो रबली ऐत्या का आजी तुमगे ते कसं तनिके गो आमगे ते आजी उंडी केलेल गो. हो हुई वे आमगे ते वरे आजी उंडी गो दल्लरी आमगे सुरेखन एक नमने विंगड नमने केलेल गो त्यांची तरकारी प्रगान केलेल गो. हो हुई वे बारी रुची दल्ला दिसता नवे आमगे ते तसल रुची उंडी नाही गो मिगेल सुन्नले ರಂದರ್ ತುಗುತಸ್ ನವೆ एक मामूली उंडी गो. हा दलरी अड्ना लायक असेल गो. आज उंडी कितले लायक दला नवे केदनाई खाय नतील हन्नी उंडी खाऊन चमकलीन ती आणि मावांक तुमका मक्का प्र कितले रुची दल्ले होईवे गोंडी ये बा गोंडी समेत खाऊन चमकली दलर हे बब्बल सोक्कू पडे येती ई कुंडी खाऊचा एकनी नवे तो कंच नमने चल्ल पडे येती. असं गो सुरेखा तक्का होटला वच्चेत नवे ते एक अवकाशच पडे तका तो तश करता चढवांक खवच्या कसने मेळणी मळार पडे पूरा लायक दत्तंका आज सोडी संजय खत्तलो कसने बाबा का उंडी दाय नवे होई सुनमये आमगेर बाबा का उंडी मळा नज्ज पडे आवाजी कितले रुची नमने केलेल गोतस्वे तुम काही हाव आंदिता खायेती त्या चल्लेक सोक्कू. हा मक्का उंडी हांदी दलरी नाक गो बॉक्स गांधी हाव घरा वचून खत्ताजी आजी कसंदल म्हणरी नाही हा वर्षी सांगलं म्हणू तू बेजार कोण घेऊचं नज्ज कसदल म्हणरी आजी गायन उंडी केलेले हा लायक दलेले तीने चढते सोय गलेले तष्टावनु एक नमने भारी रुची दलेल गो. हाव दनपारा केकली जेवणाक नवे आणि कसले कविंगड म्हणू मग चार उंडी दवर गो मळे. हा शाण तुगेल पूतू आमगेल ಅನ್ನೋಕನಿ ಅಮ್ಮಣಿಕ ಅಪ್ಪನೊಚ್ಚ ಮಣ ಇಲ್ಲ ನವೆ ಹಾವ ಖಾನ್ ಕತ್ತನ ಪಾಪ ಚರಡು ಇಲ್ಲ ನವೆ ಮಣು ಉಂಡಿ ಖತ್ರೆ ಬಾಬಾ ಆಮಳೆ ನಕ್ಕ ಆಮಳೆಲ ದಲರಿ ಒತ್ತಾಯ್ಕೊಂಡಿಲ್ಲಗೋ ಚುಂದುಕೊಂಡಿತ್ಲೆ ಉಂಡಿ ಕಲ್ಲಿನೇಗೋ ಮಕ್ಕ ಖುಷಿ ಇದಲ್ಲೆ ಅನಿ ದಿವ್ಚ್ರೆ ಬಾಬಾ ಆಮಳೆ ನಕ್ಕ ನಕ್ಕ ಮಳೆಲ ಆವತ್ತಾಯ್ಕೊಂಡ್ ಮಟ್ಟೆ ಒಳ್ಳೆ ಅನಿ ಕಿತ್ಲೆ ತೂಪು ಗಲ್ಲಗೋ तूप चटणी लावून कितले चंदकोन खाल्लं गो तसकी माका दनपारा कुंडी वरलेले ना गो. नाही तशी नाही पाप वाटची चढू नवे पोट्टा भूक लागून असता हा तशी खाल्ले दिसता तो तू काही उणी कर ना गो तका दलरी कसं क्या बा आमच्या घरा उंडी म्हणरी तक्क भारी लायक लागली की कसं की चंदकोन खाल्लं गो तो कसने तुमगेल घरा येऊन तिथली उंडी खाल्वे तो राब तक्का घरा येऊ करत हाव तक्का ये सुरेखा कुप्प नको गो वाटची चढू नाही गो खंकी तक्का भूक लागले खाल्लं असू गो तू आत्मा कुंडी दित नवे असू सोडी दलरी ते चल्लेन ते तूपनी चटणी लावून उंडी खाल्लेलाच पडे माका ते डोळे नियळत गो चंदकोन खाल्ಲು गो तो असू गो चढवान खई कलर कित्ते तंगल पॉट भरले री पूर्ण गो असो तू कुप्प नको गो सैबिनी. हाव सकाळी वग्गी उठन तिथले कष्ट पाहून उंडी केलं रे मिगेल पुत्ता की एक उंडी खाऊच्या दायनी तुमगे घरा येऊन तिथले खाल्ला नवे राब तका घरा येऊ करत पडे. सुरेखा तशी परा कोपच्या नज्ज गो कसं की तंगल घरांदरा तंगल घरांतो उचून खाल्ला वई नवे उपासी काही स्कूला वचनी नवे खान खाल्लं नवे पूर सोडी ते कसे लाग मुकार सीता हा आता भीतर वचून सुन्मय एक करड बोर्न उंडी आणि चटणी असला हांडी ಹೊಳೆಮ ಹಾವ್ ಯೋನು ಸುಮಾರು ವೇಲ್ದಲ್ ನೈಗೋ ಹಾವನಿ घरा वत्त गो. हे सुन्मय कनी आमगेल सुरेखा जोडी समादत्ता ती कसल म्हण गोतसले री आमगेल सुरेखा त्या नमने कोपून बसल्या तिक्का पुत्तन उंडी खाणी म्हणजे कोप तक्क समदान हिने तूप रोकेले आणि संजय ते चाललेल्या वस्तू कसंकी देवाक गोत्तू. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करच्या का विसर नका तिथे हा आणि संजय कसं जात म्हणून पळवूया हा भीतर वत्ता.